अश्व या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत। आज आपण सर्दी, खोकला, बडका, ठसका लागणे हे आजार नैसर्गिकरित्या सोप्या पद्धतीने कसे बरे होतात ते पाहणार आहोत। या प्रयोगाने एका दिवसातच कफ मोकळा होऊन फ्रेश वाटू लागते। यामध्ये तुम्हाला ना काढा बनवायचा आहे ना रस काढायचा आहे, फक्त 2 पदार्थ मिक्स करून चघळायचे आहेत। कोरोना काळात हे सायंटिफिकली सिद्ध झाले आहे की व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे फुफ्फुसात कफ साठून राहतो, मग नंतर न्यूमोनिया होतो। म्हणून व्हिटॅमिन सी डायरेक्ट कफ कमी करण्यासाठी आपण वापरणार आहोत। त्यासाठी आपल्याला 2 पदार्थ पाहिजेत। एक म्हणजे हे लिंबू सत्व किंवा लिंबू फूल असेही म्हणतात याला। हे किराणाच्या दुकानात 5-10 रुपयाचे पण सुट्टे मिळते किंवा मॉलमध्येही मिळते। हे पांढरे साखरेप्रमाणे दाणे दिसतात। हे लिंबू फूल आपल्याला हवे आहे। आणि दुसरा पदार्थ आहे गूळ, तो आपल्याकडं घरी असतोच। या लिंबू सत्वाचे 10-12 दाणे घ्यायचे, मग त्यात हा अंदाजे पाव चमचा गूळ घेऊन दोन्ही चांगले मिक्स करून गोळ्या बनवायच्या आहेत। आणि मान वर करून घसा उघडून म्हणजे मोठा आ करून एक गोळी घशाजवळ ठेवायची आहे, तोंडात घशाजवळ ठेवायची। मग तोंड बंद करून ही गोळी आपोआप हळूहळू विरघळून जाईल। 5-10 मिनिटातच घशातील कफ कमी होतो। खोकला, ठसका लगेच थांबतो। आपण रात्री झोपतानाही ठसका लागतो तेव्हा ही गोळी घशाजवळ ठेवल्यावर रात्रभर अजिबात ठसका लागत नाही, खोकला येत नाही। आणि दिवसा आपण प्रत्येक अर्ध्या तासाने ही एक गोळी घशाजवळ ठेवून चघळू शकता। एका दिवसातच सर्दी कमी होते। मग पूर्ण कफ जाण्यासाठी 2-3 दिवस ह्या गोळ्या गूळ आणि लिंबू सत्वाच्या गोळ्या चघळत राहावे। सोप्या पद्धतीने खूप आराम पडतो। आपण ह्या गोळ्या बनवून एका डबीत ठेवून तो आपण बाहेर पण नेऊन खाता येतात। तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुढील असेच नवनवीन व असे सोपे आणि खरोखर उपयुक्त असे व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत आहे। थँक्यू।